Today, we have to start the third topic of the prose section 1.3, The Cop and the Anthem. You will get its information on my blog, juniorcollegeteacher.blogspot.in. You can also solve various activities on this topic by using my activity workbook for standard 12. Today, we have to see what is given in this topic. Now, this is the activity workbook which you can use for your self-study. Different kind of activities are available there, and you will get a good practice of various activities on textual content like prose, poetry, writing skill, and novel. Along with these non-textual passages are the written communication, and grammar is also available there. Oral test is also given there. And along with activity sheet format, there are model activity sheets for different kind of exams. So you have to use this book for your self-study. Now today, we have to see the third prose topic, The Cop and the Anthem. I'm showing you my blog. Here, you will get extra information of this topic. This is my website or blog. Here, if you see the topic 1.3, The Cop and the Anthem, you will get the information of the title. The title, The Cop and the Anthem, does not give any clear idea of the content. Cop and anthem are just nouns. The word cop stands for a policeman. Cop manje ka ek police adhikari, police karmachari. And anthem is used for a religious song or a prayer, mostly sung in a church. Anthem manje church madhe, visheshta karun church madhe, je kay prarthana git matla jato, tela anthem matla jato. We can just imagine that the text is related to the police and the religious song. Apan ashi kalpana karu shakto ki ya tikani ya topic madhe ek police aplyala bhetel ani ek prarthana git aplyala त्याची माहिती आपल्याला मिळेल किंवा त्याचं महत्व आपल्याला लक्षात येईल. सो वी कॅन सी दॅट द स्टोरी इज रिलेटेड टू द पोलीस अँड द अँथम. इफ वी गो थ्रू द टेस्ट वी विल गेट द क्लिअर आयडिया अबाउट द टेस्ट. अँड फॉर गेटिंग द क्लिअर आयडिया वी हॅव टू सी व्हॉट इज गिव्हन इन द टेक्स्ट बुक. नाव सी द टेक्स्ट बुक. What is given here in the topic, The Cop and the Anthem. Here, you will get the title of this topic, The Cop and the Anthem. Few icebreaker activities are given here. One by one, we have to solve these activities. या ठिकाणी काही icebreaker activities दिलेले आहेत, ते आपण क्रमाक्रमाने पाहू. See the first activity, which is given in the web form. Suppose you have gone to a place where the winter season is very severe. Discuss with your partner that the ways in which you would protect yourself in the cold climate. Now here one activity is given. It is web activity. In the middle, what is given? Ways to protect from cold climate. Ways to protect from cold climate. And in the four empty brackets, you have to write different kind of ways that you can use to protect yourself from cold climate. Jar ashi ek situation dilili ahe ki suppose kalpana kara ki tumhi ekhadya asha bhagamadhe gelela ahat jithe prachanda thandi ahe. आणि या थंडीपासून स्वतःला वाचवण्यासाठी तुम्ही काय करू शकाल याविषयी तुम्हाला माहिती द्यायची आहे. कॅन एनीवन टेल मी व्हॉट यू कॅन डू
इफ यू फाउंड इन सच सिच्युएशन, अशा एखाद्या सिच्युएशनमध्ये जर तुम्ही सापडले असाल तर तुम्ही काय कराल स्वतःला थंडीपासून वाचवण्यासाठी? टेल मी द आन्सर, व्हॉट यू कॅन डू वेज टू प्रोटेक्ट फ्रॉम कोल्ड क्लायमेट, अशा या प्रचंड थंडीमध्ये स्वतःला वाचवण्यासाठी तुम्ही काय कराल? येस, ईट फूड विच मेंटेन अवर बॉडी टेम्परेचर. येस, यू कॅन ईट द फूड दॅट कॅन इन्क्रीज युअर बॉडी टेम्परेचर. अजून? येस, यूज क्लॉथ्स विच प्रोटेक्ट अस फ्रॉम कोल्ड क्लायमेट. येस, यू कॅन यूज क्लॉथ्स, दीज क्लॉथ्स, वुलन क्लॉथ्स कॅन प्रोटेक्ट युअर बॉडी फ्रॉम द कोल्ड ॲटमॉस्फियर. येस, टेल अदर टू थिंग्स, थंडीमध्ये आपण थंडीपासून बचावण्यासाठी काय करू शकतो? थंडीमध्ये काय करतात तुम्ही थंडीपासून बचावण्यासाठी? शेकोटी वगैरे पेटवतात की नाही? शेकोटी, हो सर, शेकोटी, शेको. येस, यू कॅन सी द आन्सर्स इन माय ब्लॉग ऑल्सो. फर्स्ट वन इज टू वियर वुलन क्लॉथ्स. पहिलं काम तुम्ही करू शकता की ज्या कपड्यांमुळे तुम्हाला उष्णता मिळेल, उब जाणवेल, असे कपडे परिधान करायचे. टू डू एक्झरसाइज अँड कीप बॉडी वॉर्म, दिस इज ऑल्सो वन ऑफ द बेस्ट वे टू प्रोटेक्ट युअर सेल्फ फ्रॉम कोल्ड ॲटमॉस्फियर. असे काही एक्झरसाइज तुम्ही करा, व्यायाम करा, की त्यामुळे आपोआप शरीरामध्ये काय होईल, उष्णता निर्माण होईल. देन टू सीट नियर बॉनफायर, तर शेकोटीजवळ बसून तुम्ही उष्णता मिळवायची आहे, उबदारपणा मिळवायचा आहे. टू ड्रिंक हॉट ड्रिंक्स अँड सूप्स, यू कॅन ड्रिंक सच थिंग्स दॅट कॅन इन्क्रीज युअर बॉडी टेम्परेचर. तर गरम चहा घेणं किंवा सूप घेणं, याच्या साहाय्याने सुद्धा आपल्या बॉडी टेम्परेचरला आपण वाढवू शकतो. टू यूज रूम हीटर्स इन फॉरेन कंट्रीज, मोस्टली रूम हीटर्स आर यूज टू इन्क्रीज ऑर टू मेंटेन द टेम्परेचर. फॉरेन कंट्रीजमध्ये बऱ्याच वेळा बर्फवृष्टी होते, त्यामुळे तिथेही रूम हीटरचा वापर केला. जसं आपल्याकडे उन्हाळ्यामध्ये एसीचा वापर थंडावा निर्माण होण्यासाठी होतो, तसं तिकडे थंडीमध्ये रूम हीटरचा वापर होतो. टू टेक स्टीम बाथ, तर या बाष्पामध्ये जर तुम्ही गेलात पाण्याच्या वाफेमध्ये, तरी तुम्हाला उष्णता मिळू शकेल. देन टू स्टे इनसाइड द क्लोज रूम, तर अशा बंदिस्त खोलीमध्ये तुम्ही जा की ज्या ठिकाणी तुम्हाला काय करता येईल, बाहेरचा थंड हवेचा जो काही त्रास आहे तो होणार नाही. सो आय हॅव गिवन हिअर व्हेरियस वेज टू प्रोटेक्ट युअर सेल्फ फ्रॉम कोल्ड ॲटमॉस्फियर. सो इन द ऍक्टिव्हिटी यू हॅव टू राईट ओनली फोर ऑप्शन्स. आय हॅव गिवन सो मेनी ऑप्शन्स इन माय वेबसाईट. नाऊ सी द सेकंड आईस ब्रेकर ऍक्टिव्हिटी. व्हेन यू सी अ कॉप अप्रोचिंग, means coming near to you, you feel either relieved or scared, discuss with your partner the situation when you feel relieved or scared. Now here what is given, there are two situations. In one situation you feel relieved when you see any policeman coming near you, and in another situation you are scared. So you have to tell me the situations when you feel relieved, when you feel scared seeing the policeman near you. तुमच्या जवळ जर पोलीस येतोय असं जर तुम्ही पाहिलं, तर कोणत्या प्रसंगी तुम्हाला बरं वाटलं की ठीक आहे बरं झालं पोलीस आला, आणि कोणत्या प्रसंगी तुम्हाला भीती वाटली पोलिसाचीच, हे या ठिकाणी मेन्शन करायचं. फर्स्ट वन इज गिवन, यू आर वॉकिंग अलोन इन अ डार्क स्ट्रीट, अंधारलेल्या रस्त्याने जर तुम्ही जात राहिले आणि अशा वेळेस जर पोलीस समोरून येताना दिसला, तर तुम्हाला काय वाटेल, बरं झालं पोलीस आलेले आहेत, आपल्याला आता अंधारामध्ये भीती वाटणार नाही. अशा अजून दोन सिच्युएशन सांगा की ज्यावेळेस तुम्हाला रिलीव्ड वाटलेलं आहे, बरं वाटलेलं की ठीक आहे पोलीस आल्यामुळे आपलं काम झालेलं आहे. कॅन एनीवन टेल मी सच सिच्युएशन? Accident happened in road. Yes, when you see any accident happen on the road and if the policeman is coming, you feel relieved. Rastyavar samjha tumhi accident pahila kiwa tumchya vaktit accident ghadla
आणि अशा वेळेस जर पोलीस आलेले राहिले तर तुम्हाला नक्कीच काय होईल, आनंद होईल. अजून सांगा. Someone trying to attack you. Yes, if anyone is trying to attack you, trying to rob you, एखादा तुम्हाला मारण्याचा प्रयत्न करतोय, तुमच्या जवळची वस्तू हिसकून चोरून जाण्याचा प्रयत्न करतोय, अँटी सोशल एलिमेंट जे असतात असे जर तुमच्या आसपास फिरताना दिसले पोलीस आले तर तुम्हाला नक्कीच काय होईल, बरं वाटेल. आता दुसरी उलटी सिच्युएशन, वेन यू फील स्केअर्ड, कधी कधी पोलीसला फोन पण आपल्याला भीती वाटते केव्हा वाटेल. पहिलं सिच्युएशन दिली पा, वेन आय वॉज रायडिंग अ बाईक विदाउट अ व्हॅलिड ड्रायव्हिंग लायसन्स, तुमच्याकडे ड्रायव्हिंग लायसन्स नाहीये आणि तुम्ही प्रवास करताय, पोलीस येताना दिसले तर तुम्हाला साहजिकच काय होईल, भीती वाटेल. अजून यू जम्प अ रेड सिग्नल. येस, वेन यू डिड नॉट फॉलो द रोड साइन्स रेड सिग्नल ऍट दॅट टाइम. If there is you don't follow traffic rules. Yes, when you don't follow the traffic rules, it is also correct. At that time, you will feel scared. Police say, toh hai, tumhi red signal todun podun challe, traffic che niyam palat nahi hai. Asha vas tumhara nakkis police ala pon bhiti vatel. Azun. When you drink and drive. Yes, when you are driving with drinking. Drink and drive karna hi kai, kaideni guna hai. जर तुम्हाला पोलीस समोर पोलिसांनी थांबवलं, तुमच्या लक्षात आलेलं आहे अरे आपण तर ड्रिंकिंग करून ड्राईव्ह करतोय, अशा वेळेस नक्कीच तुम्हाला भीती वाटेल. अजून काही सांगता येईल कोणाला? When you not wear a helmet. Yes, when you are not wearing the helmet and if there is compulsion of wearing helmet. समजा तुम्ही हेल्मेट वापरत नाही आहात आणि अशा एरियात गेला जिथे हेल्मेट कंपल्सरी आहे, तर अशाही ठिकाणी तुम्हाला काय होईल, भीती वाटेल त्या पोलिसांची. अजूनही मी काही उदाहरणं दिलेली आहेत, सी माय ब्लॉग माय वेबसाईट, सी द आन्सर, आय फेल्ट रिलीव्ड सीइंग द कॉप अप्रोचिंग व्हेन आय वॉज वॉकिंग अलोन इन अ डार्क स्ट्रीट, दिस इज गिव्हन इन द ओरिजिनल ऍक्टिव्हिटी. ऍक्टिव्हिटी मध्ये दिलेलं आहे की ज्यावेळेस मी अंधारा रस्त्याने जात होतो त्यावेळेस पोलीस दिसले तर मला बरं वाटलं. सेकंड, व्हेन आय सॉ अ थीफ स्टीलिंग माय फ्रेंड्स बॅग, मला दिसलं की माझ्या एका मित्राचं जी काही बॅग आहे ती चोरण्याचा एखादा चोर प्रयत्न करतोय, त्या चोराला अडवण्यासाठी पोलिसांची मदत होईल हे कळल्यावर आपल्याला बरं वाटतंय. आय वॉज अटॅक बाय अँटी सोशल एलिमेंट्स, कधी कधी जर अशा अँटी सोशल एलिमेंटने तुमच्यावर हल्ला केला त्याही वेळेस पोलीस जर राहिले तर तुम्हाला सुरक्षितता मिळेल. वेन आय मिस द करेक्ट रोड, हा पण एक ऑप्शन आहे की समजा तुम्ही रस्ता चुकलेले आहात अशा वेळेस पोलीस तुम्हाला काय करतील, मदत करतील. अनदर सिच्युएशन, आय फेल्ट स्केअर्ड सीइंग द कॉप अप्रोचिंग व्हेन आय वॉज रायडिंग अ बाईक विदाउट अ व्हॅलिड ड्रायव्हिंग लायसन्स, ड्रायव्हिंग लायसन्स नसताना गाडी चालवतोय, पोलिसांनी थांबवलं, भीती वाटेल, हे दिलेलं आहे ऑलरेडी. अनदर, व्हेन आय वॉज ड्रायव्हिंग अ कार ऑन द रॉंग साईड, जर मी चुकीच्या बाजूने जर ड्रायव्हिंग करायला लागलेलो आहे, म्हणजे समजा वन वे असेल आणि तुम्ही त्या वन वे मध्ये अपोजिट साईडने जात आहेत किंवा चुकीच्या मार्गाने तुम्ही कार घेऊन चाललेल्या समोर पोलीस दिसलाय तर साहजिकच तुम्हाला पोलिसाला पण भीती वाटेल की आपल्याला तर दंड होईल. व्हेन आय ब्रोक द रेड सिग्नल ऍट द क्रॉसिंग, जर तुम्ही रेड सिग्नल ब्रेक करून पुढे गेला आणि पोलिसांनी पकडलं तरी तुम्हाला भीती वाटेल. When I was carrying two friends on a motorcycle, motorcycle वर एकाच व्यक्तीला बसायची परवानगी आहे, तुम्ही दोन तीन जण चाललेले आहात तर अशा वेळेस पोलिसांना पण तुम्हाला भीती वाटेल. Now see the last activity, third activity. Discuss some of the motivational things that can change a person's life. One is given, listening to an inspiring speech. Inspiring speech जर तुम्ही ऐकलं तर तुमचं जीवन काय होतं, बदलून जात. उरलेल्या दोन गोष्टी तीन गोष्टी सांगा. रीड द स्टोरीज ऑफ सक्सेसफुल पर्सन्स. येस, रीडिंग द स्टोरीज ऑफ सक्सेसफुल पर्सन ऑल्सो गेट इन्स्पिरेशन, यशस्वी लोकांच्या कहाण्या वाचल्या तरी आपल्याला प्रेरणा मिळते. अजून सी द पिक्चर्स, सी द इन्स्पायरिंग पिक्चर्स, कधी कधी इन्स्पायरिंग पिक्चर पाहून सुद्धा आपल्याला प्रेरणा मिळते. अजून when you listen old music,
when you listen a music. Yes, music मधून, चित्रपटातून, नाटकातून अनेक ठिकाणी अशा आहेत की ज्या ठिकाणी आपल्याला काय मिळेल, इन्स्पिरेशन, एक्सपीरियन्स ऑफ सक्सेसफुल पीपल. येस, इफ यू लिसन द स्टोरीज ऑफ सक्सेसफुल पर्सन्स. नाउ हियर यू कॅन गेट व्हेरियस ऑप्शन्स फॉर रायटिंग द आन्सर. सी द ब्लॉग. या वेबसाईटमध्ये तुम्हाला अजूनही बऱ्याचशा गोष्टी मिळतील की ज्यातून तुमचं उत्तर काय अधिक परफेक्ट तुम्हाला लिहिता येऊ शकेल. तशा बऱ्याचशा गोष्टी मी इथं दिलेल्या आहेत, टप्प्याटप्प्याने आपण त्या पाहू. वन बाय वन वी हॅव टू सी सम ऑफ द मोटिवेशनल थिंग्स दॅट कॅन चेंज अ पर्सन्स लाईफ. लिसनिंग टू अन इन्स्पायरिंग स्पीच. एखाद्या व्यक्तीचं प्रेरणादायी जर भाषण तुम्ही ऐकलं तरी त्यातून तुमच्या जीवनाला कलाटणी मिळू शकते. अटेंडिंग करिअर डेव्हलपमेंट अँड इन्स्पिरेशनल सेमिनार्स. जर तुम्ही करिअर डेव्हलपमेंट किंवा इन्स्पिरेशनल स्टोरी सांगणाऱ्या जे काही सेमिनार आहेत असे जरी अटेंड केले तरी त्या ठिकाणी तुम्हाला प्रेरणादायी अशा गोष्टी मिळतील आणि तुमचं जीवन बदलू शकेल. रीडिंग सक्सेस स्टोरीज ऑफ इमिनंट पर्सन्स. प्रसिद्ध व्यक्तींच्या यशाच्या कहाण्या जर तुम्ही वाचल्या तरी तुमचं जीवन हे बदलू शकतं. पार्टिसिपेटिंग एक्स्ट्रा करिक्युलर ऍक्टिव्हिटीज इन द कॉलेज. युअर कॉलेज अरेंज मेनी एक्स्ट्रा करिक्युलर ऍक्टिव्हिटीज. इफ यू पार्टिसिपेट इन देम यू कॅन चेंज युअर लाईफ. अशा ज्या काही अभ्यास व्यतिरिक्त ज्या ऍक्टिव्हिटी असतात त्यामध्ये जर तुम्ही भाग घेतला तर त्यातूनही नवीन काहीतरी करण्याची संधी तुम्हाला मिळेल. बरेचसे चित्रपट कलावंत असतील, नाट्य कलावंत असतील, सिंगर, गायक अशा या एक्स्ट्रा करिक्युलर ऍक्टिव्हिटी मधूनच प्रेरणा घेऊन पुढे आलेले आहेत. सीईंग द फिल्म्स हॅव्हिंग इन्स्पिरेशनल थीम्स. प्रेरणादायी चित्रपट पाहून सुद्धा बऱ्याचशा लोकांचं जीवन बदललेलं आहे. आजकाल बरेचसे असे चित्रपट निघालेले आहेत जे उदाहरणार्थ महेंद्रसिंग धोनी असेल, सचिन तेंडुलकर असेल, मेरी कोम असेल, या प्लेयर्सवर सुद्धा चित्रपट निघालेले आहेत. अशा इन्स्पिरेशनल थीम्स असलेले जर चित्रपट तुम्ही पाहिले तर त्यातून सुद्धा प्रेरणा मिळते. पार्टिसिपेटिंग इन सोशल वर्क. सामाजिक जे काही जीवन असेल, सामाजिक कार्य असेल, समाजामध्ये काही आयोजित केलेले उपक्रम असतील, इफ यू पार्टिसिपेट इन देम देन ऑल्सो यू विल गेट इन्स्पिरेशन. तशा समाज उपयोगी कामांमध्ये जर तुम्ही भाग घेतला तरी तुम्हाला काय मिळेल, प्रेरणा मिळेल. हेल्पिंग द वीकर सेक्शन्स ऑफ द सोसायटी. समाजातले जे काही वीकर सेक्शन्स आहेत, कमकुवत घटक आहेत, त्यांना जर तुम्ही मदतीचा हात दिला तर त्यातून सुद्धा एक चांगली प्रेरणा तुम्हाला मिळेल. तुमची समाजसेवा करण्याची वृत्ती डेव्हलप होईल. बिकमिंग अ क्रिएटिव्ह पार्टिसिपंट ऑफ द ऑर्गनायझेशन वर्किंग फॉर द वेलबिंग ऑफ अदर्स. समटाइम्स यू फील दॅट यू कॅन डू एव्हरीथिंग ऑफ युअर ओन, देन यू कॅन जॉईन द हँड्स ऑफ द अदर सोशल वर्कर्स, अदर सोशल ऑर्गनायझेशन. जर एकट्याने तुम्हाला काही रचनात्मक काम करता येत नसेल तर इतर जे काही काम करणारे घटक आहेत, ग्रुप आहेत, व्यक्ती आहेत, अशांना तुम्ही जॉईन होऊ शकतात आणि त्यांच्यामार्फत तुम्ही काहीतरी असं आगळं वेगळं काम करा की त्यातूनही तुमच्या जीवनाला प्रेरणा मिळेल. देन वॉचिंग इन्स्पिरेशनल व्हिडिओज ऑन सोशल मीडिया. आजकाल व्हॉट्सअप असेल, फेसबुक असेल, युट्यूब असेल, टेलिग्राम असेल, वेगळ्या पद्धतीचे जे काही सोशल मीडिया आहेत, यू विल गेट व्हेरियस इन्स्पिरेशनल व्हिडिओज ऑन देम. तशा या वेगळ्या प्रकारच्या सोशल मीडियांवर अनेक प्रकारचे जे काही व्हिडिओज आहेत किंवा लेख आहेत ते येत असतात. ते जरी तुम्ही पाहिले वाचले तरी नाविन्यपूर्ण असं काहीतरी करण्याची तुम्हाला इच्छा निर्माण होईल. सो इन दिस वे यू कॅन डेव्हलप युअर ओन लाईफ, युअर ओन ॲटिट्यूड. तशा रीतीने तुम्हाला तुमचं जीवन बदलवण्याची संधी आहे. सो यू कॅन राईट सच आन्सर्स फॉर दिस ऍक्टिव्हिटीज. इथं फक्त तीनच उत्तरं लिहायचे होते, आपण भरपूर उत्तर शोधून काढलेले आहेत आणि त्यासाठी या वेबसाईटचा फायदा घ्यायचा. गुगलमध्ये जाऊन ज्युनियर कॉलेज टीचर डॉट ब्लॉग स्पॉट डॉट कॉम जर टाकलं तर ही वेबसाईट येते, किंवा निव्वळ तुषार चव्हाण जरी तुम्ही टाकलं आजकाल गुगलमध्ये, माझं नाव जरी टाकलं
तरी ही वेबसाइट तुम्हाला त्या ठिकाणी सापडेल, कारण ती महाराष्ट्रातील सर्वात लोकप्रिय वेबसाइट आता झालेली आहे. वी हॅव टू सी हू इज द राइटर ऑफ दिस स्टोरी द कॉप अँड द एंथम. द नेम ऑफ दिस राइटर इज ओ हेनरी. ही वॉज बॉर्न इन 1862 अँड ही डाईड इन 1910. हिज फुल नेम विल्यम सिडनी ओर्टर, एन अमेरिकन रायटर. ही इज बेटर नोन बाय हिज पेन नेम ओ हेनरी. टोपन नाव त्यांचं होतं ओ हेनरी. ही बिलॉंग्स टू अमेरिका. ही वॉज अ वोरेसियस रीडर सीन चाइल्डहूड. ही लव्स टू रीड व्हेरियस स्टोरीज फ्रॉम चाइल्डहूड. लहानपणापासून वाचनाची त्यांना आवड होती. ही स्टार्टेड अ ह्युमरस वीकली द रोलिंग स्टोन, अँड व्हेन द व्हेंचर फेल्ड ही जॉईन्ड द ह्यूस्टन पोस्ट ॲज अ रिपोर्टर, कॉलमनिस्ट अँड ओकेजनल कार्टुनिस्ट. इनिशियली ही स्टार्टेड हिज ओन वीकली. वीकली म्हणजे आठवड्याला प्रकाशित होणारं साप्ताहिक. त्याचं नाव होतं द रोलिंग स्टोन. रोलिंग स्टोन पडणारा दगड, कसरत येणारा दगड. त्यांचं हे व्हेंचर धाडस अपयशी ठरलं आणि मग त्यांनी ह्यूस्टन पोस्ट या वर्तमानपत्रामध्ये नोकरी पत्करली, एक वार्ताहर म्हणून, स्तंभ लेखक म्हणून आणि एक कार्टून लेखक म्हणून. द स्टोरी द कॉप अँड द एंथम इज वन ऑफ ओ हेनरीज वेल नोन स्टोरीज. टू डिस्क्राइब हिज स्टाईल ऑफ रायटिंग पीपल हॅव ऑफन यूज द टर्म स्माइल विथ टीयर्स, विच एम्प्लॉईज हिज ट्विस्टेड वे ऑफ थॉट्स अँड एंडिंग इन ऑलमोस्ट एव्हरी स्टोरी. नाऊ इट वॉज हिज स्टाईल ऑफ रायटिंग दॅट ही यूज स्माइल विथ टीयर्स. त्यांच्या लिखाणाचं वैशिष्ट्य आहे की त्या वाचनामध्ये आपल्याला हसू येतं आणि त्यासोबत डोळ्यातून अश्रू पण येतात. ट्विस्टेड एंड हे त्यांच्या स्टोरीचं वैशिष्ट्य आहे. स्टोरीचा शेवट अनपेक्षित घडतो. नेमकं काय घडेल हे शेवटच्या क्षणी आपल्याला कळतं आणि वेगळंच काही घडून जातं. इन दिस स्टोरी द मेन कॅरेक्टर सोपी इज अ वॅगबाउंड अँड अ पर्सन विथ क्रिमिनल बॅकग्राऊंड. हा जो काही स्टोरीचा हिरो आहे, कथानायक आहे, तो एक भटकणारा व्यक्ती आहे. क्रिमिनल बॅकग्राऊंड त्याचा आहे, म्हणजे चांगल्या बॅकग्राऊंड मधून तो आलेला नाही. मारामारी करणं, चोऱ्या करणं, लुटमार करणं, कुठेतरी झोपून राहणं, दारू पिणं हे त्याचे वैशिष्ट्य होते. ही मेक्स डिफरंट प्लान्स टू री एंटर द प्रिझन ॲज ही हॅज नो शेल्टर टू प्रोटेक्ट हिमसेल्फ फ्रॉम द सिव्हिअर विंटर. ॲज विंटर इज कमिंग सोपी प्लॅन टू टेक शेल्टर इन द प्रिझन. आता प्रचंड थंडी सुरू होणार आहे, आपल्याकडे राहायला घर नाहीये, पार्कमधल्या एका बेंचवर तो झोपतो, थंडीमध्ये आपला बचाव होणार नाही, मग काय करायचं? तर हा जो काही हिरो आहे या स्टोरीचा, द कॉप अँड द एंथम, तो तुरुंगात जाण्याचा निर्णय घेतो. कारण तुरुंगामध्ये गेलं की त्या ठिकाणी बंदी सुरू मिळेल आणि थंडीपासून सुटका होईल. दोन वेळचं जेवण पण तुरुंगामध्ये मिळतंच, म्हणून काहीतरी गुन्हा करावा असं त्यांनी ठरवलेलं आहे. द स्टोरी एंड्स इन अन अनएक्सपेक्टेड वे. ओ हेनरी हॅज डिपिक्टेड सोपीज फ्युटाईल अटेम्प्ट टू गेट अरेस्टेड इन अ व्हेरी ह्युमरस वे. ॲज युजल देर इज अनएक्सपेक्टेड एंड ऑफ दी स्टोरी. नेहमीप्रमाणे ज्या स्टोरीचाही शेवट अनपेक्षित झालेला आहे. ओ हेनरी यांनी सोपीचे विनोदी पद्धतीने तुरुंगात जाण्याचे जे काही प्रयत्न आहेत ते या ठिकाणी मांडलेले आहेत. द कॉप अँड द एंथम इज अबाउट फ्रीडम अँड कन्फाइनमेंट. इनिशियली सोपी फील्स दॅट देर इज फ्रीडम फ्रॉम मिझरीज अँड वरीज इन कन्फाइनमेंट prison. Soapy felt that he would remain away from misery and worries in the prison. Soapy la asa vatta turunga jar apan gelo tar dukha pasun chintan pasun apan dur rahu. The notes of anthem transform him from within and he resolves to work hard. Pan ya story madhe je anthem ahe te anthem che je kai sur ahe sangeet ahe त्याने त्याला बदलवून टाकलेला आहे. ही डिसाइडेड टू वर्क हार्ड. मेहनत करायचं तो ठरवतो, निश्चय करतो. सोपी फेसेस द आयरनी ऑफ फेट ॲज द मोमेंट ही रिअलायझेस द रिअल फ्रीडम लाईज इन अ व्हर्च्युअस लाईफ ही हॅज टेकन इन टू कन्फाइनमेंट
And when Soapy decided that he should have to work hard and live a virtuous life, a livable life, at that time he was arrested. Soapy ठरवतो की आपण आता चांगलं जीवन जगायचं, कारण चांगलं जीवन जगण्यामध्येच खऱ्या अर्थाने स्वातंत्र्य आहे. आपलं दुःख आणि चिंता त्यातच संपतील आणि त्याच वेळी दुर्दैवाने त्याला अटक होते. सो इन दिस वे द रायटर गिव्ज अ सडन अनएक्सपेक्टेड टर्न टू दिस स्टोरी ऑल्सो द कॉप अँड द एन्थम. नाव हियर अवर टाइम एंड्स. वी विल सी द ऍक्च्युअल स्टोरी इन अवर नेक्स्ट लेक्चर.